नमस्कार मंडळी, तुम्ही सर्वांनी जी मला एक रिक्वेस्ट केली होती थालीपीठाच्या भाजणीची, तीच रेसिपी आज मी तुमच्या समोर घेऊन आली आहे। मी शेफ मानसी तुम्हा सर्वांचं रुचकर मेजवानीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते आणि आज आपण बघूया थालीपीठाची भाजणी। सुरुवात करूया। तर भाजणीसाठी सर्वात प्रथम इथे मी 5 इन्ग्रेडियंट्स घेतलेत। त्यासाठी मी पॅन अगोदरच गॅसवर ठेवलाय। गॅस ऑन करते। पॅन आता छान गरम झालाय। त्यामध्ये आपण तांदूळ घालूया। तांदूळ छान भाजून घेऊया अगोदर। आणि यामध्ये तुम्ही गहू सुद्धा घालू शकता। मी इथे गहू टाळलेत कारण ग्लुटेन फ्री हवा होतं मला। आणि जर तुम्हाला गहू घ्यायचे असतील ना तर गहू सुद्धा 1 वाटी। आणि इथे जे मी तांदूळ वापरलेत ना ती मी बासमती तांदूळाची कणी घेतली आहे। तुम्ही कुठलीही कणी किंवा अख्खे तांदूळ सुद्धा वापरू शकता। आता आपले तांदूळ छान भाजून झालेत। आता मी प्लेटमध्ये काढून घेते। त्यानंतर यामध्ये आपण ज्वारी घालूया। ज्वारी अशी तडतडली म्हणजे आपली ज्वारी छान भाजून झाली। आता ज्वारी आपण काढून घेऊया। त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत चण्याची डाळ। चण्याची डाळ सुद्धा आपल्याला हलकी ब्राऊन होईपर्यंत भाजायची आहे। आपली डाळ सुद्धा छान भाजून झाली आहे ब्राऊन रंगावर। आता ती काढून घेऊया आपण। त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत बाजरी। बाजरी सुद्धा आपल्याला छान ब्राऊन होईपर्यंत भाजायची आहे। बाजरी सुद्धा हलकी तडतडेल तेव्हा आपल्याला गॅस बंद करायचा आहे। आता बाजरी पण आपली छान भाजल्या गेली, ती आपण काढून घेऊया। आणि शेवटचं इन्ग्रेडियंट म्हणजे उडदाची डाळ, ती आपण घालूया पॅन मध्ये। आता डाळ सुद्धा छान भाजून झाली आहे, ती आपण प्लेटमध्ये काढून घेऊया। त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत 2 ते 2.5 चमचे धने आणि 1.5 चमचा जिरे। आणि याला सुद्धा छान भाजून घेऊया। थालीपीठाची भाजणी खरं तर खूप पौष्टिक असते। यामध्ये बरेच वेगवेगळे पदार्थ बरेच जण आपापल्या आवडीप्रमाणे घालतात। जसं यामध्ये मी गहू नाही घातले पण बरेच जण गहू घालतात। मी जी कधी कधी थालीपीठाची भाजणी बनवते त्यामध्ये मी कधी बाजरी घालत नाही तर फक्त ज्वारीची भाजणी बनवते। अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे धान्य टाकून भाजणी बनवू शकता। आता आपले धने आणि जिरे दोन्ही भाजून झालेत। मी गॅस बंद करते आणि ते सुद्धा आपण आपल्या भाजणीमध्ये घालून घेऊया। भाजणी थंड होईपर्यंत वाट बघूया। थंड झालेले जिन्नस मी एका बाउलमध्ये काढून घेतलेत आणि आता ते आपण मिक्सरमधून बारीक करून घेऊया। वा, आता छान बारीक झालंय। आता मी बाउलमध्ये काढून घेते। आणि इथे तयार झालं आहे आपलं थालीपीठाची भाजणी। आपण जेवढंही प्रमाण घेतलं होतं त्या प्रमाणामध्ये आपलं अर्धा किलो पीठ हे तयार झालंय। तुम्हाला आठवत असेल मध्ये मी मेथीच्या थालीपीठाची रेसिपी तयार केली होती। त्या रेसिपीमध्ये मी हेच पीठ वापरलं होतं, फक्त त्यामध्ये बाजरी नव्हती। तर अशाच छान छान रेसिपीजसाठी आणि सोप्या रेसिपीजसाठी बघत राहा रुचकर मेजवानी।